नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। चॉकलेट मिल्कशेक तयार करूया। 1.5 कप दूध घ्यायचं आहे, फ्रीजमध्ये 1 तास आधी ते ठेवायचं आहे। थंड दूध मिक्सरच्या जारमध्ये मी घेतलं आहे। 4 बर्फाचे तुकडे घातले आहेत। साखर घेतली आहे 3 टेबलस्पून, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त करू शकता। 4 टेबलस्पून मी घालत आहे चॉकलेट सिरप। चॉकलेट सिरप घरच्या घरी कसं बनवायचं त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा। 2 टेबलस्पून मी घालत आहे चॉकलेट आईस्क्रीम। आता हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। चॉकलेट मिल्कशेक तयार आहे। आता याला सर्व करूया। ग्लासला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी लावायचं आहे चॉकलेट सिरप। चॉकलेट मिल्कशेक आता आपण ओतून घेऊया ग्लासमध्ये। हे मिल्कशेक 2 जणांसाठी बरोबर होतं। वरून थोडंसं आईस्क्रीम आपण परत घालूया। चॉकलेट सिरपने याला वरती गार्निश करूया। तर या उन्हाळ्यात ही रेसिपी ट्राय करा। कमेंटला मला कळवा कशी झाली आहे। खूप छान लागते। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ती पाहू शकाल। तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।